शुभप्रिया मेजवानीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे। आज आपण चिंच गुळाची भेंडीची भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत। चवीला जबरदस्त लागते, म्हणजे आंबट गोड तिखट अशा कॉम्बिनेशन मध्ये ही भाजी लागते, मस्तच लागते। ती तुम्ही चपाती बरोबर, भाकरी बरोबर, भाता बरोबर, कशा बरोबर ही खाऊ शकता। तर ती कशी बनवायची हे पाहणारच आहोत, पण त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल आणि हा व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल, चॅनल सबस्क्राइब केलं नसेल तर सबस्क्राइब करा। त्याचबरोबर शेजारील बेल आयकॉन प्रेस करून ऑलवर सेट करून ठेवा, जेणेकरून ज्यावेळी मी चॅनलवर नवनवीन रेसिपीज टाकत असते तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल व तुमच्याकडून कुठल्याही प्रकारचा व्हिडिओ जो आहे तो मिस होणार नाही। चला तर आता आपण जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया। चिंच गुळाची भेंडी बनवण्यासाठी इथे मी भेंडी जी आहे ती चिरून घेतलेली आहे। साधारणपणे 1 इंच असे हे तुकडे करून घेतलेले आहेत। एकदम बारीक करून घेऊ नका, हे अशाच पद्धतीचे तुकडे जे आहेत ते आपल्याला करून घ्यायचे आहेत। इथे एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि तेल गरम झालं की इथे मी थोडेसे मेथीचे दाणे टाकते। अगदी थोडे घालायचे आहे, जास्त घालू नका, नंतर कडू होईल भाजी। आणि त्यातच हिंग, हळद, मिरची पावडर, तुम्हाला कितपत तिखट हवे त्या प्रमाणात मिरची पावडर घालायची आहे। आणि ह्यातच आपण जी भेंडी चिरून घेतली होती ती घालायची आहे। भेंडी घातल्यानंतर आपल्याला मिनिटभर ही परतून घ्यायची आहे। तेलावर भेंडी मिनिटभर परतल्यानंतर आपण ह्याच्यात ओलं खोबरं घालूयात। इथे खोवून घेतलेलं आहे ओलं खोबरं, साधारणपणे 2 चमचे इतकं। मिक्स करून घेऊयात व्यवस्थित। ह्यातच आपण आता चिंचेचा कोळ घालणार आहोत। साधारणपणे 2 चमचे इतका चिंचेचा कोळ घेतलेला आहे, तो घालायचा आहे। गूळ अर्धा चमचा इतका आणि चवीप्रमाणे मीठ। हे मिक्स करून घेऊया सर्व एकदा। मिक्स करून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये आपण पाणी घालणार आहोत। तुम्हाला जर रस्सा जास्त हवा असेल तर जास्त पाणी घालू शकता, मी काही जास्त घालणार नाहीये, थोडंसंच घालणार आहे। ह्याच्यावर झाकण ठेवून आपण एक 4 ते 5 मिनिटाची वाफ काढणार आहोत। साधारणपणे 4 ते 5 मिनिटे झालेली आहेत, आपण झाकण ठेवून वाफ काढलेली आहे। आपली भेंडी शिजली का पाहूयात। भेंडी ही शिजलेली आहे मस्त अशी। आपली ही भेंडी तयार आहे। आता सर्वात शेवटी ह्याच्यामध्ये आपण कोथिंबीर घालणार आहोत, बारीक चिरलेली कोथिंबीर। मिक्स करून घेऊयात आणि गॅस बंद करून आपण काढून घेऊयात ही भेंडी। इथे ही आपली मस्त अशी चिंच गुळातली भेंडीची भाजी जी आहे ती बनवून तयार आहे। चवीला जबरदस्त लागते, म्हणजे आंबट गोड तिखट अशी ही भाजी बनवून तयार होते। तुम्ही ही भाकरी सोबत, चपाती सोबत किंवा भातासोबत सुद्धा खाऊ शकता। थोडीशी वेगळी, म्हणजे रोज रोज नेहमी त्याच पद्धतीची करण्यापेक्षा थोडीशी वेगळी म्हणून तुम्ही ह्या पद्धतीची भाजी नक्की बनवून बघू शकता, तुम्हालाही आवडेल। तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा। आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजूनही जर तुम्ही आपले चॅनल सबस्क्राइब केलं नसेल तर नक्की सबस्क्राइब करा। त्याचबरोबर तुम्हाला आपल्या चॅनलवर आणखीन कुठल्या रेसिपीज पाहायच्या असतील तर ते सुद्धा तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता। पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय।